मोगाच्या भावा बहिणीनो, एक फ्रेंड दुसऱ्या फ्रेंडाक कितें म्हणता, तू मेलय तर सॅटर्डे संडे मरायचे, जेणेकरून सगळी लोकां तुज्या मरणाक येतली. बिना सुट्टीचे मेले तर एक पण मनीस येऊच ना. आणि कितें म्हणता माहिती, आणि कितें म्हणता की 1000 बायलोंकी बायलो असतात, 1000 बायलोंकी रेंटावर हाडायचे रडोसाठी. 500 रुपये पर हेड द्यायचे रडोसाठी. होडले होडले रडायचे, जास्त होडले रडले की त्याका 1000 रुपये. असे मोठे, जसं की जो मनीस मेलेलो असा ना, असे वाटलं खूप होडलो मनीस असलेलो, असे त्यांनी रडायचे. जो ॲक्टिंग जास्त करतलो, जी बायल जास्त ॲक्टिंग करतली रडोची, त्याका जास्त पैसे मिळतले असे म्हणता. मोगाच्या भावा आणि बहिणीनो, एक फ्रेंड दुसऱ्या फ्रेंडाक म्हणता, तुका मरोचे असले तर सॅटर्डे संडे मर, जेणेकरून सगळी लोकां येतली असे म्हणता. वय तिका लिहून दवरला की सुट्टी अशीच मरायची, सगळी लोकां येतली आपलं. आणि बिना सुट्टीचे मेले तर कामधंदो सोडून कोण येतलो, असे हेजी टकली पळयात. त्या बामट्याची फ्रेंडाची अशी टकली असा, म्हणता तू मेले तर सॅटर्डे संडे मरायचे, सगळी लोकां येतली सुट्टी असल्यावर. तिका बामट्याक ना मारतलो, असं मारतलो बामट्याक, फटके दितलो बामट्याक.